ओम श्री गणेशाय नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुं। श्री रुक्मिणी स्वयंवर प्रसंग 10वा। राय चालिले मुकुटांचे थोर बळ गवेषणाचे, सैन्य पातले मागधाचे युद्ध त्याचे दारुण। वेगी धनुष्या वाही लागून शिती लावून या बाण, शस्त्रे झळकती दारुण रणकंदन करू आले। राजे चालिले प्रबळे यादव उठावले सकळे, दुमदुमली दोन्ही दळे एकमेळे मिसळले। गगन कोंदले तीही बाणी, तळी खिळिली धरणी मागे पायन ठेविती कोणी। वीररणी खवळले वीर वीराते हानित, लोह धुरोळा उसळत वारिया वाटन चले तेथ। वीर अद्भुत मातले शस्त्रेंसहित तोडिती कर, मुकुटेंसहित पाडिती शिर। गजांसहित मारिती वीर सपिच्च शर भेदिले, चरण तोडिले गजांचे राजे पाडिले ब्रिदांचे। खूर छेदिले अश्वांचे अंखरथांचे भेदिले, राजे विनटले अनेक यांवरी उठावला श्वफल्क। बाणी त्रासून या देख एके एक खिळियेले, वीर भिडिन्नले पडी पाडे यादवांचे बळगाडे। गवेषण चालिला पुढे गुनी कुराडे लाविले, श्वफल्क विंदिला 5 बाणी रथ छेदुनी पाडिला धरणी। कंक सात्यकी हे दोन्ही विसाबानी विंदिले, बाण अनिवार निर्व्यंग भेदिले वीरांचे अष्टांग। गवेषण योद्धा चांग न करी पांग दुजयाचा, चक्रदेव चालिला रागे एके बाणे विंधिला वेगे। रथासहित घातला मागे रणभूमी सांडविली, देखोनी चालिला अतिदंत कोपे खवळला अद्भुत। 10, 20, 5, 7 बाण शतवरुषला, बाणी निवारिले बाण हासिन्नला गवेषण। एरू कोपला दारुण 8 बाण सोडिले, दारुण बाण आले 8 अनिवार अति उद्भट। रथ सारथी केला पीठ, शिरींचा मुकुट पाडिला एक खडतरला बाण। गगना गेला गवेषण क्रमोनिया ग्रहगण, ध्रुवमंडळ उडविला घाया सरसी आली भवंडी। पडत पडत आवरली मुरकुंडी, रणांगणी घातली उडी मूर्छा गाडी सावरिली। गवेषण आणिके रथा चढोनी पातला अवचिता, पाचारुनी अतिदंता होय विंदिता साबानी। बाण सुटले कडाडी पडली डोळिया झापडी, काढो विसरला ओडी थोर हडबडी अतिदंता। 2 भेदले भुजांवरी एक उरी एक शिरी, दोन्ही रुतले दोही करी धरणीवरी पाडिला। घाई लोळविला महाबळी अधोमुख महितळी, झोटी सुटली मोकळी भाते तळी रिचवले। हाक देऊनी गवेषण रणांगणी उभा आपण, त्यावरी चालिला सारण बाण दारुण घेऊनी। बाण विंदित चपल धनुष्य तोडिले तत्काळ, दुजे धनुष्य घे भूपाळ तेही सबळ तोडिले। तिजे धनुष्य वाई लागून तेही तोडिले विंधोनी बाण। जे जे धनुष्य घे गवेषण ते सारण तोडित, सारणी थोर केली ख्याती धनुष्य घेऊ नेदी हाती। देखो न कोपला भूपती मेडा निगुती बाईला, सारणी विंधिला सारथी ध्वजस्तंभ पाडिला क्षिती। एरे विंधिला बाणे साती दोही हाती खोचला, सारण विकळ पाडिला रथी वीर मूर्छित पाडिले क्षिती। गवेषणे लाविली ख्याती भद्र जाती खवळला, मग मिसळला जळ भारी करीत असे महामारी। वीर खिळिले जिव्हारी शरधारी वर्षत, एरीकडे केशिक वीर वर्षत बाणांचा महापूर। बाणी त्रासिला बळी भद्र दळभार वेडिला, खडग तोमर गदा परीख वीर हानिताती सैंघ। राम साधक अति सांग घाई अंगा लागो नेदी, हल भवंडी चहूकडा वीर पाडिले दडदडा। नांगरे केला जी उवेडा केशिक गाडा हाकिला, बाणी विंधिला प्रबळे तिकट सोडी शर जाळे। बाण तोडून या हळे निजबळे लोटला, नांगर उचलून या निवाडे नेहटून पाया ठेविला पुढे। घाई चूर केली हाडे अशुद्ध उडे आकाशी, सैन्यावरी लोटला देख ठाई पाडिले सेना नायक। धरितान धरवेची तवक वीर अनेक मारिले, रथभूमीसी आफळी गजशुंडा दंडी पिळी। शिरे खेळती चेंडू फळी रणखंदोळी मांडिली, धाक घेतला झुंजारी केशिक सैन्य पळे दुरी। बळीभद्र पेटला महामारी
युद्धवीरी सांडिले जरासंध देखिला दुरी. राम चढे रथावरी रथ पेलिला झडकरी. उपरा उपरी मारिला वेगी धनुष्या चढविला गुण. रामे काढिला निर्वाण बाण गदे घातली आपुली आन. रणविंदान पाहे माझे धीर धरी अर्धघडी. पाहे युद्धाची निर्वडी जरासंधा बाणी फोडी. गर्व झाडी करीन गदू निजगडा महावीर. योद्धारण रंग चतुर बळी भद्राशी केला स्थिर. रहंवर धावविला एरीकडे यादव भारा. गवेशन पेटला महामारा बाणी खिळले महावीरा. मुख्य धुरा खोंचल्या विकळ देखुनी दळभार. मागधविरी केला मार आठ भविन्नला थोर. हाहाकार उठिला निज सैन्यासी महामार. दुरोणी देखे बळीभद्र कोपे खवळला दुर्धर. रहंवर पेलिला परसैन्य देखुनी दृष्टी. वेगे चालिला जगजेठी धडधडिल्या चक्रवाटी. उठाउटी पातला देखोनी शत्रूचा खटाटोप. बळीभद्रासी न धरवे कोप बाहुस्फुरणे आला कंप. वेगे साटोप उठिला रथाखाली घातली उडी. शेष दडपला फडे बुडी वराहाची दाड तडमडी. कुर्मे गाडी पाठी केली वीर खेळुनिया बाणी. गवेशन गरजे रणी आला बळीभद्र धावोनी. निर्वाण बाणी विंधिला बाण विंधिला सबळ. एरे परजिले मुसळ साधक बळीभद्र प्रबळ. बाणजाळ तोडिले नांगर उचलुनिया बळे. न धरत पातला तये वेळे रथ सांडिला तत्काळे. वेगे पळे गवेशन सवेची परतावया पाहत. पायी घातला नांगर दात गवेशन पडिला तेथ. भूमिदांत आदळले लाजा उठिला त्वरित. तव बळीभद्रे दिदली लाथ एरू अशुद्धा ते वमित. पडिला मूर्छित अचेतन सांडूनिया धनुष्यबाण. सैनिक धाविन्नला आपण रती घालुनिया गवेशन. घेऊनी प्राण पळाला देखोनी बळीभद्राचे बळ. राजे चालिले प्रबळ पुढे करुनिया गजदळ. एक वेळ लोटले आले देखोनी परदळ. करीत हरुषाचा गोंधळ झेलित नांगर मुसळ. वेगे सबळ उठिला गजहानित मुसळे. विदारित कुंभस्थळे घाई किळकिळती एक वेळे. गजकले वरे पाडिती नांगर घालुनी रथावरी. सतसहस्रा चूर करी पळत गज पायी धरी. तेने किरकिरी करिताती चपळ चौताळती घोडी. नांगर घालुनी त्या ते ओढी घाये मुसळाचेनी पाडी. वीर झोडी मांडिली वीर वरुषताती शस्त्रास्त्रा. जैसा मेरुषी पर्जन्य धारा रणी चालता बळीभद्रा. वीर थरथरा कांपती पायीचे रगडिले पायी. कारुष राजा पाडिला ठाई रथरती मोडिला पाही. सन्मुख घाई कोण राहे पृथ्वी तेची उखळ जाण. नांगरे वीर घाली वैरण मुसळ घाये करी चूर्ण. रणकंदन मांडिले सात्विका दंतवक्रा युद्ध. गदे गोविला जरासंध मोकळा पडला हलायुध. वर्राडी सुबुद्ध कांडिले विरी घेतला रणकावो. देखोनी धाविन्नला शाल्वो मिळोनी वीरांचा समुदावो. महाबाहो पडखळीला धावता देखोनी शाल्ववीर. आडवा आला अक्रूर राहे साये म्हणे स्थिर. धरी धीर संग्रामी तव बळीभद्र पावला रागे. अक्रूरा ते म्हणे उगे मजा आचारिता अंगे. तू का वेगे आलासी रणी झुंजार विकळ जाय. तरी दुजयाने व्हावे साय शाल्ववा पुढे ते काय. कौतुक पाहे पै माझे मग चालिला शाल्वावरी. बळीभद्र वेडिला विरी बहुत उठिले महामारी. शरधारी वर्षती बाप बळीराम जगजेठी. नांगरे बाण तरी पिटी अंग लागो नेदी चिरटी. शाल्वदृष्टी सुदला बाणी विंधिला अमित. राम बाणांते न गणित वेगे उसळला अद्भुत. आला न धरत अंगेसी रथ धरिला मकर तोंडी. शाल्वे वेगी घातली उडी सापडला घाये तो रथा बुडी. ओढा कडी निष्ठला रथ आपटिला भूमंडळी. वीर सापडले तया तळी घाये केली रांगोळी. निधा पाथाळी उठिला ते वेळी शाल्वे चुकविले अंग. घाया सरिसा उडाला सवेग मागुता आवेश धरून या चांग. रणी अव्यंग उभा असे शाल्व घेऊन या गदा. हृदयी हाणता हलायुधा गगना उसळला तो योद्धा. घावून सुद्धा तळी गेला शाल्वरथी जव चढे. तव मुसळ ओपिले रोकडे करीत अशुद्धाचे सडे. मूर्छित पडे अवनिये मग मिसळला मागधांत. घाये शतसहस्र मारित अशुद्ध भडा भडा वाहात. नांगरे अंत पुरविला बळीभद्रे केली महामारी. वीर झोडिले नांगरी तेथे वीर विरामते परस्परी. ऐशिया परी बोलती हाती येरा दुकाळ पडला. मग यासी नांगर सापडला सैन्य नांगरा वया आला. वीर काशिया काढित
नांगर घालून या बुडी थोर उपडिलिया पेडी रथ गज काटिया मोडी पालव्या तोडी वीरांच्या अतिरती जे उद्भट समूळ फोडी येले खुंट बळीभद्र हा कुणबट केली चौखट रणभूमी महावीरा घालिता घावो अशुद्धे डवरिला बलदेवो तेने शोभत महाबाहो रणभैरवो डुल्लत रणमध्ये झाला मस्त नांगर घेऊनी नाचत वीर देखुनी धावत पुरला अंत सैन्याचा घाई मारित महावीर भडभडा वाहे रुधिर लोटला अशुद्धाचा पूर नदी दुस्तर उलथली नदी वाहता दुथडी झाल्या प्रेतांच्या दरडी ओढणे कमठे पुष्टी गाडी गजकरवडी महाग्राह बाबर झोटिया केशजाळ तेची नदी माझी शेवाळ मगर सुसरी महाविशाळ शिरे विक्राळ वीरांची बाण तरती सपिच्चेसी तेची मत्स्य रण नदीसी धनुष्ये वाहती शीतेंसी वक्रगतीसी तेची सर्प पडिले गजांचे अलंकार घंटा घागरिया नुपुर तेची नदी मार्जी दरदुर लहान थोर किरकिरती रथध्वजेसी वाहात तेची तारू शिडेन सहित वीरान मोक्ष भरिले भरित तारू तेथ श्रीकृष्ण एकेची घाये शिर पडे स्वर्गपर्यंत ते उडे स्वर्ग भोग त्या नावडे कृष्णाकडे ते परतले कृष्ण दृष्टी देह त्याग तुच्छ करुणी सांडिती स्वर्ग जिंतीला जन्म मरणाचा पांग सुख अव्यंग पावले घाई उडाले शिरकमळ टाकुनी गेले ध्रुव मंडळ तनमनेंची अढळ उतावेळ परतले देह अर्पिता श्री कृष्णासी चारी मुक्ती होती दासी म्हणून आले कृष्ण चरणासी निज सुखासी पावले घाई उडाले शिर एक टाकून गेले सत्यलोक ब्रह्मसदन नावडे देक कृष्ण सन्मुख परतले देखोनी कृष्णाचे श्रीमुख धिक्कारिला सत्यलोक ब्रह्मसदन वांछिती मूर्ख परमसुख हरिचरणी घाया सरिसे शिर उडे वैकुंठ पर्यंत ते चढे एक देशी गती नावडे हरीकडे मुरडले सांडोनिया कृष्णनाथा आम्ही नेघो सलोकता हरिचरणी ठेविला माथा नेघो सर्वता वैकुंठ शिर उडाले अंतराळी अहंकार मुकुट पडला तळी शिरणा उतरेची भूतळी हरिजवळी पावले जेथे अभिमान तुटला तेथेची त्यास हरी भेटला युद्ध मिसे लाभ झाला वीरान फावला निजमोक्ष अत्यंत प्रळयींचा चिद्धण वर्षता हे संकर्षण वीरांचा अभिमान मर्दुन लिंगदेह छेदिला अधिकारिया मोक्ष भावो द्यावया लागी कृष्णदेवो मिश भीमकीचा विवाहो रणनिर्वाहो मोक्षाचा निदड्या वीरान झाली मुक्ती देह लोभिया कवनगती रण सांडोनिया जे पळती ते विन्मुख होती कृष्णासी अश्वगज जे रणा आले तेही श्रीकृष्णे उद्धरिले युद्ध सांडोन जे पळाले ते पावले अवगती या परी तो बळीभद्र कृपेने कोपला दुर्धर ब्रह्मसायुज्ये करुण मार वीरे वीर आटिले ऐका जनार्दनी कौतुक कथा रहस्य सुखदायक पुढील कथा अलौकिक समाधी सुख संग्रामी इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे दशम प्रसंग वसुदेव सुतं देवं कंस चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं।